नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। नवरात्राचे दिवस सुरू आहेत आणि नवरात्राचे उपवासाचे पदार्थ खाता खाता कधी काहीतरी चटकदार खावंसं आपल्याला वाटतं आणि म्हणून मग म्हटलं चला तुमच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी पिठलं आणि भाकरीचा बेत करू, पण तोही उपवासाचा। याआधी आपण उपवासाचा झुणका केलेला आठवतं का तुम्हाला? नसेल आठवत तर पुन्हा आठवा किंवा हे आयचं बटन दाबा, त्याच्यात तुम्हाला झुणका दिसेल। आणि भाकरीसाठी हा साबुदाणा आणि भगर एक वाटी हे बारीक करून घेऊ। आणि हे छान भाकरीचं पीठ आपलं तयार झालं आहे। मीठ चवीनुसार, यामध्ये गरम पाण्याने आपल्याला याला भिजवायचं आहे। आता याला व्यवस्थित आपण मळून घेऊ। थोडं पाणी अजून घालू। आपण ह्याला मुरत ठेवू आणि पिठल्याची तयारी करू। शेंगदाणा तेल, थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। कोणाला चालत असेल, आवडत असेल तर, नाहीतर काय होतं माहिती का की मी असं काहीतरी टाकलं जे मला आवडतं, लगेच कमेंट्स येतात, सर उपवासाला कोथिंबीर चालते का? नसेल चालत तर नका टाकू, पण मी फक्त चविष्ट माणूस आहे आणि चविष्ट खिलवण्याचा माझा तुम्हाला अट्टहास आहे, त्याच्यामुळे मी असं करत असतो। हिरवी मिरची, पाणी, तिखट, दही, कोथिंबीर आणि याला व्यवस्थित एकत्र करायचं। पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये मीठ आणि ही उपवासाची जी भाजणी आहे ती आपण अशी थोडी थोडी टाकू, म्हणजे पिठलं जे आहे ते गुठळीचं होईल। पिठलं बऱ्याच प्रकारचं असतं, पण गुठळीच्या पिठल्यामध्ये जी मजा असते ती दुसऱ्या पिठल्यात नसते। हा अस्सल खवय्याच सांगू शकेल। आणि हे पिठलं म्हणजे काय, याच्यात लसूण कांदा काही नाही, तरी पण याच्यामध्ये भाजणीचा एक खमंगपणा आहे आणि त्याचबरोबर दह्याचा आंबटपणा, जिरं, हिरवी मिरची आणि भाकरीबरोबर तर अप्रतिम लागेल। पिठलं तयार झालं। आता भाकरीची तयारी। पीठ भिजवून ठेवलं आहे, तवा काढतो। हा गोळा छान मळला आहे। आता ह्याच्यात एक तर तुम्ही इथेच भाकरी थापा किंवा पोपाटावर छापा। छान पातळ भाकरी तयार करायची। छान पोळीसारखी टम्म अशी फुगली भाकरी आपली। ही जी चटणी बनवतो ना मी, तर एक इंटरेस्टिंग प्रकार आहे। त्यासाठी मिरची भाजून घ्यायची, हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे, जिरं, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर। आणि त्यावर छान आपण तडका सुद्धा देऊ। आणि तडक्यासाठी हे छोटंसं कढलं, त्यामध्ये थोडंसं तेल,
जिरं, कोथिंबीर, आणि या 2 उपवासाच्या भाकऱ्या. तर नवरात्रीतल्या उपवासाचा एक दिवस पिठलं भाकर आवडेल ना? पाहत राहा मास्टर रेसिपीज. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर जरूर करा, कारण प्रकार वेगळा आहे.